नमस्ते. सत्याच रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. अगदी कमी वेळेत आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा नाश्ता म्हणजे चीजवालं ब्रेड ऑमलेट. अगदी 5 ते 10 मिनिटात छान यम्मी आणि कुरकुरीत नाश्ता बनून तयार होतो. चला रेसिपीला सुरुवात करू. मी येथे कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतले. त्यानंतर एका वाटीमध्ये 1 चम्मच बारीक कट केलेला कांदा, 1 चम्मच टोमॅटो, 1 बारीक कट केलेली मिरची आणि थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि चवीनुसार मिरची पावडर आणि 1 अंडं फोडून घातलं आणि हे मिश्रण छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर ब्रेडला दोन्ही साईडने तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे. तर 2 ब्रेडच्या स्लाइस लागतील. 2 ब्रेडला मी तूप लावून घेतलं आहे आणि पॅनमध्ये हलकंसं शेकून घेतलं आहे. यामुळे आपलं सँडविच छान कुरकुरीत बनेल. आधी ब्रेड भाजल्यामुळे तर थोडासा ब्राऊन कलर आला की मी हा ब्रेड काढून ठेवला आणि पॅनमध्ये 2 चम्मच तूप घातले. आता या तुपावरती अंड्याचं जे मिश्रण केलं आहे ते सोडू, थोडंसं पसरून घेऊ आणि यावरती 1 ब्रेडची स्लाइस लावू. जी आपण आधी भाजून घेतली आहे ती स्लाइस लावली आणि साईडने जो ऑमलेटचा भाग शिल्लक राहिला आहे तो कट करून घेऊ. त्यानंतर ब्रेड पलटून घेऊ आणि कट केलेलं ऑमलेट वरून ठेवून घेतलं. आता यावरती आपल्याला चीजची 1 स्लाइस ठेवायची आहे. चीजची स्लाइस वापरली नाही तरी फक्त ब्रेड ऑमलेट खूप छान लागतं, पण माझ्या मुलाला चीज खूप आवडतं त्यामुळे मी चीज लावलं आहे. त्यानंतर आपण भाजून घेतलेली दुसरी ब्रेडची स्लाइस ठेवणार आहोत आणि परत एकदा दोन्ही साईडने ब्रेड छान दाबून भाजून घेणार आहोत. तर चीजवालं ब्रेड ऑमलेट आणि विदाऊट चीजवालं ब्रेड ऑमलेट दोन्हीही खूप छान यम्मी होतात. माझ्या घरी सर्वांना ब्रेड ऑमलेट आवडतं. 8 दिवसातून एकदा बनवावंच लागतं. तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे बनले आहे. खूप छान कुरकुरीत बनलं आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनिटात किती छान कुरकुरीत यम्मी नाश्ता बनून तयार झाला आहे. तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर 1 लाईक नक्की करा. थँक्यू.